हाय फ्रेंड्स, मी मनीषा वारंग स्वागत करते आपलं वुलन वंडर स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर। आज मी तुम्हाला विंड स्पिनर्स कसं बनवायचं ते दाखवणार आहे। हे क्रोशाचं काम आहे, क्रोशाचं विणकाम आहे आणि त्यासाठी मी 3 mm ची सुई घेतलेली आहे। इथे मी तुम्हाला स्लिप नॉट दाखवते आहे की स्टार्टिंगची जी नॉट कशी असते ती कशी बांधायची। असं गोल करून त्याच्यामधून तो धागा सुईने खेचायचा वरती आणि साखळी पण आपण अशाच पद्धतीने विणत जायची आणि साखळी थोडी लूज ठेवायची, एकदम घट्ट अशी विणायची नाही। हे बघा, लोकर अशी सळीमध्ये अडकवायची आणि ती अगोदरची जी साखळी असते त्या हुलातून अडकवलेली लोकर बाहेर काढायची। अशी प्रत्येक वेळेला आपली साखळी बनवत जायची। सळीमध्ये पहिले लोकर घ्यायची अडकवून आणि मग जी बनवलेली आपली साखळी आहे त्याच्यातून तिला बाहेर काढायची, मग एक साखळी मिळते। अशा प्रत्येक वेळेला आपल्याला साखळ्या मिळत जातात। अशा आपल्याला इथे 120 साखळ्या बनवायच्या आहेत। हे तुम्ही किती पण कमी जास्त करू शकता, पण जास्त पण मोठं केलं तरी पण ते चांगलं दिसतं आणि छोटं केलं तरी पण ते चांगलं दिसतं। तर तुम्हाला जसं म्हणजे जी साईज आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही ते बनवू शकता। आता इथे मी 120 साखळ्या बनवून झाल्या। तिथे मी हे लोकर कट करते आणि इथे गाठ बांधून घेते। आता ही आपली सुरुवातीचं टोक आहे आणि जिथे आपण गाठ बांधली ते आपलं शेवटचं टोक आहे। तर ही साखळी बघा उलट बाजूने कशी दिसते, तर अशी खडबडीत दिसते आणि सरळ बाजूने कशी साखळी दिसते, एक सलग चेन अशी दिसते बघा, एकदम फिनिशिंगमध्ये दिसते। तर आपल्याला जिथे साखळी दिसते त्या बाजूने काम करायचं आहे, जिथे रफ बाजू दिसते तिथून आपल्याला काम करायचं नाही आहे। तर आता इथे मी दुसरा धागा घेते पहिल्या चेनमध्ये किंवा पहिल्या साखळीमध्ये बघा। पहिल्या साखळीचं पण कसं आहे, प्रत्येक आता जे आपण खांब टाकणार आहोत ना ते साखळीच्या म्हणजे वरच्या बाजूलाच टाकायचे। एकतर वरच्या बाजूला साखळीच्या टाकायचे, खाली तर खालच्या बाजूला टाकायचे, पण एका लेवलला एका रेशोमध्ये आपल्याला ते टाकत जायचे। तर इथे मी दुसरा धागा घेतला आहे आणि प्रत्येक साखळीत 2 खांब करायचे। आता ही धागा घेऊन मी 3 साखळ्या बनवल्या आहेत। 3 साखळ्यांचा एक खांब झाला आहे तो आणि परत त्याच्यामध्येच मी हा दुसरा खांब बनवला आहे। आता त्याच्या पुढच्या साखळीमध्ये पण मी असेच 2 खांब टाकणार आहे। सुईभोवती धागा गुंडाळला, परत ती सुई त्या साखळीमध्ये काढून बोटावरचा धागा त्या सुईत अडकवून परत तो अडकवलेला धागा त्या साखळीतून बाहेर खेचायचा आणि परत बोटावरच्या धाग्याने त्याला दोघांचा एक असं करून बाहेर काढायचं। अशा प्रकारे आपण इथे खांब बनवणार आहोत, पण हे खांब एका साखळीमध्ये 2-2 बनवायचे आहेत। दोघांचा एक अशा पद्धतीने प्रत्येक साखळीच्या वरच्याच बाजूला मी सगळे खांब टाकत गेलेली आहे बघा। ही आपली फ्रंट साइड अशी दिसते आणि बॅक साइड थोडी अशी रफ दिसते।
अशा प्रकारे मी सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत प्रत्येक साखळीमध्ये 2-2 खांब बनवत जाणार आहे. प्रत्येक साखळीमध्ये म्हणजे एका साखळीच्या गॅपमध्ये 2 खांब, एका साखळीच्या गॅपमध्ये 2 खांब, मध्ये कोणतीही साखळी सोडायची नाही. सलग ज्या साखळ्या पडल्यात त्या प्रत्येक साखळीमध्ये 2-2 खांबाचे आपण विणकाम करायचे. प्रत्येक साखळीच्या वरच्या बाजूतूनच मी खांब बनवत गेलेली आहे. जर का तुम्ही एकाच आता वरच्याच साखळीमधूनच जर का तुम्ही असे खांब बनवले तर ती व्यवस्थित तुमची पीळ म्हणजे जो पीळ पडतो ना तो व्यवस्थित पडत जातो. जर का तुम्ही 2 खांब वरच्या साखळीच्या ह्याच्यातून बनवलात आणि नंतरचे मध्येच कुठेतरी खालच्या साखळीच्या धाग्यातून बनवलात खांब तर ते तुमची तिथे असं काहीतरी म्हणजे जी लेवल मिळते ना ती वर खाली होईल आणि ती लेवल जर का वर खाली झाली तर मग तुमचा जो विंड स्पिनर आहे ना म्हणजे ज्याला तो असं गोलदार पीळ येतो ना तो प्रॉपर येणार नाही आणि मग ते व्यवस्थित हवेवर फिरणार नाही. त्यासाठी हे विंड स्पिनर बनवताना फक्त एकच काळजी घ्यायची, साखळी एकतर सरळ साखळीमधून आपल्याला प्रत्येक एका साखळीत 2-2 खांब टाकायचे आणि साखळीमधूनच टाकायचे. सुरुवातीला साखळीच्या पाठीमागच्या बाजूने टाकायचे नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण सुलट साखळीमध्ये प्रत्येकी वरच्या बाजूने 2-2 खांब टाकत जायचं आहे आणि आपली सुरुवातीपासून शेवटपर्यंत अशीच विण कंप्लीट करायची आहे. अशा प्रकारे मी इथे ही विण कंप्लीट केली आहे आणि हा आता माझी शेवटची साखळी आहे. त्याच्यात पण मी वरच्या बाजूला 2 खांब टाकते आहे, धागा कट करते आणि तिथे गाठ बांधून घेते. आता इथे कसं करायचं, खांबांच्या मधून आपल्याला घ्यायचं नाही आहे आणि साखळीच्या वरच्या रांगेतून पण घ्यायचं नाही आहे. तर जी आपली साखळी ही पडली आहे खांबांची त्याच्याबरोबर साखळीच्या खाली जी गॅप असते खांबांची नाही, बरोबर साखळीच्या खाली एक गॅप तयार होते आणि त्या गॅपमध्ये मी हा तिसऱ्या रंगाची लोकर अडकवते. इथे 3 साखळ्या तयार करते आणि प्रत्येक साखळीच्या बरोबर खालच्या बाजूच्या गॅपमध्ये मी 3-3 खांब बनवत जाणार आहे. जसं सुरुवातीला आपण 2-2 खांब बनवले तसंच आता इथे प्रत्येक साखळीच्या जी खाली गॅप असते त्या गॅपमधून मी 3-3 खांब बनवत जाणार आहे. एकेका गॅपमध्ये 3-3 खांब असे बनवत जाणार आहे.
याला इंग्लिशमध्ये DC पण म्हणतात. DC मीन्स डबल क्रोचेट आणि मराठीत आपण खांब म्हणतो. इथे तुम्ही कोणतेही तुमच्या आवडीचे रंग वापरू शकता, जसं पाहिजे तसे कोणतेही, किंवा उरलेले आपल्या प्रोजेक्टमधले कुठे लोकर असेल तर त्याच्यापासून पण तुम्ही हे क्राफ्ट बनवू शकता. ही अशी उलट बाजू दिसते आणि ही सरळ बाजू आहे. प्रत्येक साखळीच्या खाली जो गॅप असतो त्या गॅपमध्ये आपल्याला 3 खांब टाकायचे आहेत. अशा प्रकारे सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत प्रत्येक इथे आपण 3-3 खांब टाकत जाणार आहोत. हे बघा, इथे दिसते ना, मध्ये एक छोटीशी लाईन दिसते, त्याच्या खाली खांब आहे आणि वरती साखळीची जी गॅप असते ती गॅप आहे. इथे मी जेवढं मला दाखवता न येते तेवढं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण एकदा का तुम्ही विणत गेलात की तुम्हाला पण समजेल की गॅप कोणती आणि खांबाची 2 खांबांमधली जागा कोणती आणि साखळीच्या खालची गॅप कोणती आणि साखळी कोणती. हे एकदा तुम्ही विणलत ना की तुम्हाला पण समजेल.
अशा प्रकारे मी स्टार्ट टू एंड प्रत्येक साखळीच्या खालच्या गॅपमध्ये 3-3 खांब टाकत गेली आहे किंवा विणत गेली आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही हे विंड स्पिनर बनवलत ना, तर ते नक्कीच हवेवर गोल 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 फिरत राहील. हा माझा इथे शेवटचा खांब आहे आणि आता मी इथे लोकर कापून गाठ बांधून घेते. हे अशा प्रकारे माझं इथे विंड स्पिन तयार झालंय. हे बघा, आता फक्त ह्याच्यावर मी येलो कलरची बॉर्डर बनवणार आहे. आता इथे मी येलो कलरची बॉर्डर बनवते आहे. पण ही बॉर्डर मी कशी बनवते आहे, तर सुरुवातीपासून म्हणजे आपण प्रत्येक वेळेला धागा तोडायचो आणि सुरुवातीपासून चालू करायचो. आता इथे कसं आहे, आपण जिथे धागा तोडला ती जी खालची बाजू आहे तिथूनच मी बॉर्डर बनवायला घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला उलटं विणकाम करायचं आहे. असं उलटं विणकाम केलं की त्याला थोडंसं बॉर्डरला पीळ येतो. सरळ बाजूने केलं तरी पण चालेल. स्लिप नॉटच टाकायची आहे, जशी इथे आपण ही टाकतोय स्लिप नॉट तशीच तिथे पण टाकायची. पण ती सुरुवातीपासून जर केलं तर ती आपली सरळ सरळ येते, एका लाईनमध्ये दिसते. आणि आता ही अशी खालच्या बाजूने आपण असं वर जातोय तर हिला थोडंसं बघा असं पीळ दिसतोय, तर ती थोडी वेगळ्या प्रकारची डिझाईन तयार होते, म्हणून मी हिला खालच्या बाजूने असं विणत गेलेली आहे. आणि ही विण थोडी लूजच ठेवायची, एकदम टाईट नाही ठेवायची. अशी लूज ठेवली ना की ती सुईमध्ये आपल्या म्हणजे जी क्रोशेची सुई आहे त्याच्यामध्ये ती पकडायला, म्हणजे जी लोकर आहे ती पकडायला पण सहज येते आणि बाहेर काढायला पण सहज येते. जर घट्ट ठेवली तर प्रत्येक वेळेला आपली लोकर सुईतून निसटण्याचा चान्स असतो, म्हणून थोडंसं लूज ठेवायचं. एकदम पण लूज नाही, पण लूज ठेवायचं, जेणेकरून आपली जी क्रोशाची सुई आहे ती सहज त्यातून बाहेर येईल. अशा पद्धतीने लोकर ठेवायची.
इथे पहा ही जे काही खालच्या बाजूने बॉर्डर बनवत चाललो आहोत ती किती सुंदर दिसते, अशी पिळपिळ आल्यासारखं वाटतंय तिला, खूप सुंदर अशी दिसते। आणि जर का हेच आपण स्टार्टिंगपासून जर का विणलं सरळ सरळ तर ते एकदम स्लिप नॉट असे खांबच दिसणार, पण सरळ लाईनीत दिसणार, त्याला असं पीळ किंवा असं कातरल्यासारखं दिसणार नाही, हे थोडं असं कातरल्यासारखं दिसतं, छान दिसते ही बॉर्डर। अशा पद्धतीने ही खालून वरच्या बाजूला विणत जायची आहे, सेम बॉर्डर अशीच। इथे आपली बॉर्डर कंप्लीट झालेली आहे आणि आपण इथे गाठ बांधून घेतली आहे। आता आपण इथे पॉम किंवा गोंडा बनवायचा आहे, तर इथे मी गोंडा बनवायचा शटल घेतला आहे आणि त्याच्यावर तिन्ही धागे एकत्र करून गुंडाळते आहे। हे तिन्ही धागे एकत्र करून पण तुम्ही गुंडाळू शकता किंवा प्रत्येक सेपरेट धागा एकावर एक असा पण गुंडाळू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ह्याच्यावर गुंडाळून गोंड्याची डिझाईन बनवू शकता। मी आता हे तिन्ही धागे एकत्र घेऊन त्या शटलवर गुंडाळलेले आहेत गोंड्यासाठी। आणि जेवढं जाड पाहिजे तेवढं तुम्ही गुंडाळायचं, म्हणजे तुम्हाला गुंडा किती भरीव पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गुंडाळायचं। हे शटल साईजमध्ये येतात, मी ही सगळ्यात मोठ्या साईजचा शटल इथे वापरलेला आहे, एकदम छोट्या गुंड्यांचा येतो, म्हणजे तिघांचा एक सेटच असतो हा गोंड्यांच्या साईजचा, म्हणजे जे शटल आहेत ते सेटमध्येच येतात, असं सिंगल नाही मिळत। आता गोंड्यासाठी गाठ बांधण्यासाठी, गोंड्याला गाठ बांधण्यासाठी मी इथे दुसरा धागा पण कापून अगोदरच तयारीत ठेवला आहे आणि ब्लेडने जी मध्ये गॅप असते ना शटलच्या, तिथून मी ही लोकर अशी ब्लेडने कापत गेलेली आहे। मी गोंडे अशाच पद्धतीने बनवते। आता हे जे लोकर आहे ती त्या दोन गॅपमध्ये टाकून तिथे डबल गाठ बांधून घेणार आहे, टाईट बांधायची, कारण की लोकर आपली सरसरीत असल्यामुळे कधी ती गाठ सुटण्याचे पण चान्सेस असतात किंवा एक त्याच्यातनं लोकरीचे धागे बाहेर पडतात, त्यामुळे ते थोडं टाईटच बांधून घ्यायचं आणि जे एक्स्ट्राचे धागे आलेले आहेत ते असे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे। आता हा गोंडा मी आपल्या विंड स्पिनरला बांधून घेते। अशा प्रकारे आपले हे विंड स्पिनर कंप्लीट झालेलं आहे, हे बघा किती सुंदर फिरतंय। अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा नवीन डिझाईन बघण्यासाठी, नवीन पॅटर्न बघण्यासाठी वूलन वंडर स्टुडिओ या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं किंवा त्याच्या पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल। थँक्यू, धन्यवाद।